सहकार्य करतात किंवा त्यांना जी मदत करतात ती आमच्या म्हाडा विजेत्यांवर देखील मदत करा. आमचे खोलीतले विजेते असेल किंवा शिरडोलीतले विजेते असेल हे तुमच्या कुटुंबातले एक सदस्य आहेत. आणि जसं ह्या पट्ट्यामध्ये दिवस रात्र लोकांच्या मदतीला मदतीसाठी धावणारा व्यक्ती म्हणून महेश हे त्यांच्यासोबत आहेत तसे आपल्यासोबतही राहतील असं आम्ही म्हणजे अपेक्षा बाळगतो. आणि महेश आज तुम्ही लोकांसाठी करत असता पण आम्ही विजेत्यांनी करत आहोत काहीतरी तुमच्यासाठी केलं पाहिजे आणि मग त्याची सुरुवात कुठून करायची तर तुमच्या वाढदिवसापासूनच आम्ही करत आहोत. आणि आज आमच्या लोकांच्या रक्कम माफ झाली त्याबद्दल आम्ही इथे जमलेलो मार्च कोकण माडा लॉटरी 2018 सर्व विजेते आहोत. पुणे आणि शिरडोन इथे जो प्रोजेक्ट चालू होता माडाचा त्याच्यामध्ये 2018 विजेते लोकांनी कोविड काळामध्ये कर्ज काढून रक्कम भरलेली होती. घराचा ताबा सर्वांना मार्च 2021 मिळणं गरजेचं होतं पण तो मिळाला नव्हता आणि त्यामुळे जी काही EWS कॅटेगरीतल्या लोकांचे नुकसान म्हणजे आर्थिक नुकसान होत होतं त्यामुळे ह्या लोकांनी एकत्र येऊन एक संघर्ष चालू केलेला होता. त्यासाठी आम्ही प्रयत्न करत असताना आमच्या पाठीची इथले स्थानिक खासदार श्रीकांत एकनाथ शिंदे साहेब हे आमच्या पाठी राहिले आणि त्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही जो संघर्ष इतका 1.5-2 वर्ष करत होतो त्याचा आम्हाला कुठेतरी आज यश आलेलं आहे. आता गुरुवारी 7 ऑक्टोंबर रोजी जी म्हाडा प्राधिकरण कोकण म्हाडा मंडळ आणि पुणे आणि शिरडोनचे शिष्टमंडळ यांच्यासोबत जी मिटिंग झाली त्या मिटिंगमध्ये म्हाडा प्राधिकरणाने पूर्णपणे आमच्या बाजू ऐकून घेतल्या. त्यांनी देखील त्यांचा अभ्यासपूर्ण निर्णय त्यांच्या अकाउंट डिपार्टमेंटने सांगितला आणि पुणे आणि शिरडोनमधील मार्च 2018 सर्व विजेत्यांना 10% रक्कम माफ करण्याचा निर्णय झाला. या निर्णयामुळे मार्च म्हणजे शिरडोन येथील जवळजवळ 1000 विजेत्यांना 1,40,000 रुपये माफ होणार आहेत तर पुणे येथील 1000 विजेत्यांना 1,63,000 रुपये माफ होणार आहेत. आज 2000 विजेत्यांना सहकार्य केल्याबद्दल किंवा सहकार्याची भावना दाखवून देण्याचा निर्णय घेतल्याबद्दल महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री एकनाथ संभाजी शिंदे साहेब यांचा मी मनपूर्वक आभार व्यक्त करतो. आमच्या पाठीशी कुटुंबप्रमुख आमचे आधारस्तंभ म्हणून उभे राहिलेले आमचे खासदार श्रीकांत शिंदे साहेब यांचा देखील मी म्हणजे मनापासून आभार व्यक्त करतो.